नमस्कार, पुणे लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत। पाहूयात एक महत्त्वाची मोठी बातमी। दुचाकी स्वाराचा मृत्यू झालाय तर फरारी वाहन चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय। चाकण येथील घटना आहे। भगदाव निघालेला छोटा हत्तीची दुचाकी स्वारास पाठीमागून जोराची ठोस बसल्यानं दुचाकी स्वाराचा गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान मृत्यू झालाय। पुणे नाशिक महामार्गावरती चाकण गावच्या हद्दीतील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर सोमवार दिनांक 31 ऑगस्टला सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान हा अपघात घडला होता। अपघातानंतर संबंधित वाहन चालक घटनास्थळी न थांबता फरारी झाला होता। चाकण पोलिसांनी शुक्रवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी चालकावरती गुन्हा दाखल केलेला आहे। संदीप नारायण भुले, वयोवर्ष 48, राहणार युनियन बँकेजवळ, प्लॉट नंबर 701, आर बिल्डिंग, मंत्री मार्केट, हडप सर, पुणे, असे या अपघातात ठार झालेल्या दुचाकी चालकाचं नाव आहे। पोलीस हवालदार प्रकाश शंकर शिंदे, वयोवर्ष 43, राहणार चाकण, यांनी या प्रकरणी फिर्याद दिली। याबाबत अधिक वृत्त असे की संदीप घुले हे सोमवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान पुणे नाशिक महामार्गावरून आपल्या ताब्यातील दुचाकीवरून MH क्रमांक 12 QV 0355 यावरून पुणे बाजूकडून नाशिक बाजूकडे जात होते। नेमक्या त्याचवेळी त्यांच्या पाठीमागून भगदाव आलेल्या अनोळखी छोटा हत्तीची चाकण गावाच्या हद्दीतील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर त्यांच्या दुचाकीस पाठीमागून जोराची ठोस धडक बसली। त्यानंतर संबंधित वाहन चालक घटनास्थळी न थांबता तसाच पुढे निघून गेला। मात्र या अपघातात गंभीर जखमी झालेले घुले यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला। चाकण पोलिसांनी या प्रकरणी शुक्रवारी संबंधित अनोळखी वाहन चालकावरती घुले यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी आणि दुचाकीचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे। चाकण पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत। ब्युरो रिपोर्ट, पुणे लाईव्ह न्यूज, चाकण।